वेलकम स्टुडंट. आज आपण केमिकल थर्मोडायनेमिक्स या टॉपिक मधला एन्थाल्पी फॉर द ॲटॉमिक अँड मॉलिक्युलर चेंज एन्थाल्पी फॉर द ॲटॉमिक अँड मॉलिक्युलर चेंज और चेंजेस हा पॉइंट पाहणार आहे. त्यामध्ये एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन त्याच्या अगोदर काही सूचना आहेत पहा. काही मुलं फोन केले, मेसेज टाकले तरी आणखी व्हिडिओ पाहत नाहीत. तुम्ही पाहिलेलं आहे की आता 10वी आणि 12वीचा रिझल्ट जो आहे तो 12वीचा रिझल्ट 10वी, 11वी आणि 12वीच्या इंटरनल मार्कवरती किंवा टोटल मार्कवरती रिझल्ट सध्या 12वीचा आपण तयार केलेला आहे. आता याच्या अगोदर एक शासनाचं किंवा बोर्डाचं एक परिपत्रक आलेलं आहे का. बोर्डाने सांगितलेलं आहे की तुम्ही 12वीला वर्षभर व्हॉट्सअपवर किंवा प्रत्यक्ष चाचणी घ्यायच्या, परीक्षा घ्यायची. त्यानंतर तुम्ही इंटरनल बाबीवरती मूल्यमापन करायचं. म्हणजे थोडक्यात आता हे आपण व्हिडिओ पाहतोय, तुम्हाला आम्ही व्हिडिओ टाकतोय, ते व्हिडिओ तुम्ही बघताय का नाही त्याचं रेकॉर्ड तयार ठेवा म्हणून सांगितलेलं आहे. हे रेकॉर्ड त्याच्यामधून हजेरी आणि प्रत्येक शनिवारी आम्ही आठवड्याची हजेरी बोर्डाला पाठवत असतोय आणि किती मुलांनी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून आम्ही हजेरी तुमची बोर्डाला पाठवत असतोय. शिवाय याच्या अगोदर एक टेस्ट घेतलेली आहे, 25 मार्काची टेस्ट घेतलेली आहे. ती टेस्टचे पेपर आम्ही 1-2 दिवसात सूचना तुम्हाला ग्रुपवर टाकून ते आम्ही मागवून घेणार आहे सर्व विषयाची. तसेच पुढच्या महिन्यात आणखी एक परीक्षा 25 मार्काची 30 मार्काची आणखी परीक्षा घेणार आहे. त्यानंतर दिवाळीच्या अगोदर एक परीक्षा घेणार आहे. असे वर्षभर आम्ही या परीक्षा घेणार आहे. आणि कदाचित जर करोनाचं हे वातावरण जर कमी नाही झालं तर या इंटरनल परीक्षा त्यानंतर ही हजेरी याच्यावरून तुमचं फायनल मूल्यमापन होणार आहे. तर विद्यार्थ्यांना सूचना आहे पहा, तुम्हाला जर पास व्हायचं असेल, चांगले मार्क मिळवायचे असतील तर रेग्युलर व्हिडिओ पाहत जावा. कारण सोमवार ते शनिवार तुम्ही व्हिडिओ पाहिलेले आम्ही शनिवारी ते व्हिडिओवरून हजेरी मांडतो आणि ती हजेरी आम्ही बोर्डाला पाठवत असतो. जर विद्यार्थ्यांनी जर व्हिडिओ नाही पाहिला तर त्याची ॲब्सेंटी लागेल. शिवाय आम्ही जी परीक्षा घेतोय ते परीक्षा तुम्ही लिहून आमच्याकडे सबमिट करणं आवश्यक आहे. आणि त्याच्यावरूनच कदाचित जर करोना कमी नाही झाला तर या टेस्टवरती हजेरीवरतीच तुमचं शेवटचं मूल्यमापन असेल पहा. जर तुम्ही नाही व्हिडिओ पाहिले तर तुमची ॲब्सेंटी लागेल आणि तुम्ही नापास होचाल. तुम्हाला जर चांगली मार्क मिळवायचे असतील तर टेस्ट दिली पाहिजे, व्हिडिओ पाहिला पाहिजे. आम्ही कोणाचंही नुकसान करणार नाही, परंतु जे विद्यार्थी व्हिडिओ पाहत नाहीत त्यांची बोगस प्रेझेंटी लावणार नाही. कारण सोमवार ते शनिवारचं रेकॉर्ड आम्ही बोर्डाला पाठवतोय, त्यामुळं परत आम्हाला बदल करता येत नाही. तर कृपया तुम्ही व्हिडिओ पाहत जावा, विनाकारण नुकसान करून घेऊ नका. ओके, आपण पुढचं पॉईंट पाहूया. एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन, एन्थाल्पी और चेंज इन एन्थाल्पी. आता याच्या अगोदर आपण पाहिलेलं आहे डिनोटेड बाय डेल्टा ION म्हणजे आयोनायझेशन आणि एन्थाल्पी. चेंज इन एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन, चेंज इन एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन और एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन. एन्थाल्पी आयोनायझेशन म्हणजे काय, कुठलाही ॲटम असेल आणि त्याचं आयोनायझेशन होतं म्हणजे आयनमध्ये फॉर्म होत आहे. आयनमध्ये आपण पाहतो का, कुठलाही एखादा ए आहे, हा A2 याला आपण मॉलिक्यूल म्हणतो. हा ए याचं कन्व्हर्जन हे ॲटम मध्ये होतं. A+A याला मॉलिक्यूल म्हणतो, याला ॲटम म्हणतो. आणि ह्या ॲटमचं कन्व्हर्जन नंतर आयन मध्ये होत असते. आयन याच्यासाठी लागणारी जी एनर्जी आहे किंवा इव्हॉल्व होणारी एनर्जी म्हणजेच त्याला आपण थोडक्यात एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन म्हणतो. या ॲटमचं कन्व्हर्जन हे आयन मध्ये होणे. याच्यासाठी जी लागणारी एनर्जी आहे त्याला किंवा जी एन्थाल्पी आहे ती एन्थाल्पी म्हणजेच ionization, enthalpy of ionization, it is denoted by delta ionization, INH.
ओके, म्हणजे मॉलिक्यूल, ॲटम आणि आयन असा तो क्रम आहे बा. ठीक आहे. आता आयनायझेशन म्हणजे काय? इट इज द एन्थाल्पी चेंज अकम्पेनिंग द रिमूव्हल ऑफ एन इलेक्ट्रॉन फ्रॉम वन मोल ऑफ गॅसेस ॲटम. रिमूव्हल ऑफ एन इलेक्ट्रॉन फ्रॉम वन मोल ऑफ ॲटम, वन मोल ऑफ गॅसेस ॲटम. एन्थाल्पी चेंज. एन्थाल्पी चेंज म्हणजे काय? एन्थाल्पी चेंज for enthalpy change occupying the removal of one electron or one or more electron from one mole of gaseous atom are termed as ionization or enthalpy or change in enthalpy of ionization. For example, आता यामध्ये सोडियम आहे. सोडियम हा सोडियम gaseous state is converted to sodium ions in gaseous state. आता Na चं कन्व्हर्जन Na+ म्हणजे काय केलं त्याने? एक इलेक्ट्रॉन इव्हॉल्व केला, म्हणजे रिमूव्ह केला म्हणजे एक इलेक्ट्रॉन त्याने रिमूव्ह केला आणि त्याचे चेंज इन एन्थाल्पी ऑफ आयनायझेशन, चेंज इन एन्थाल्पी ऑफ आयनायझेशन इज 494 किलोजूल पर मोल. 94 किलोजूल पर मोल. दिस इज द एन्थाल्पी ऑफ conversion of sodium gases. One mole of sodium atom in gaseous state is converted to 1 mole of sodium ion in gaseous state. The energy or enthalpy or change in enthalpy is 494 kilojoule per mole. 494 kilojoule per mole. This is the enthalpy change in enthalpy or the sodium, conversion of sodium atom to ion in gaseous atom. ओके. आता यामध्ये परत आणखी इथं लॉस ऑफ इलेक्ट्रॉन केलेला आहे. आता जर गेन ऑफ इलेक्ट्रॉन असेल म्हणजे गेन ऑफ इलेक्ट्रॉन म्हणजे स्वतःकडे इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करणे. द इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी ऑन द अदर हँड गिव्स द एन्थाल्पी चेंज when 1 mole of gas phase atoms of an element accept 1 electron or 1 or more electron to form gaseous anions. The electron gain enthalpy on the other hand gives the enthalpy change when 1 mole of gas phase atoms of an element accept electron to form gaseous anion. यामध्ये पहा जे नॉन मेटल्स असतात ते नॉन मेटल काय करतात? इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करतात आणि त्याच्यासाठी 1 मोल ऑफ गॅसेस ॲटम गेन इलेक्ट्रॉन और ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन. द चेंज इन एनर्जी इज और एन्थाल्पी और गेन इन एन्थाल्पी इज समथिंग. आता यामध्ये पहा आपण एक्झाम्पल घेतलं क्लोरीनचं. क्लोरीन इन गॅसेस स्टेट accept 1 electron or gain 1 electron to give chloride anions in gaseous state. Chloride anions in gaseous state. Change in electron gain enthalpy. Electron gain enthalpy. Change in electron gain enthalpy is -300. आता यामध्ये enthalpy change in enthalpy gain in electron is -349 kilojoule per mole. This is the 1 mole of gases atom gain or accept electron to gives 1 mole of anions. The change in enthalpy gain of electron is -349 kilojoule per mole. -349 kilojoule per mole. ओके. आता यानंतर हे एन्थाल्पी ऑफ आयनायझेशन झालं. जसं आयनायझेशन आहे तसं ॲटोमायझेशन म्हणजे काय? मॉलिक्यूलचं कन्व्हर्जन हे ॲटम्स मध्ये होणे. मॉलिक्यूलचं कन्व्हर्जन हे ॲटम्स मध्ये होणे त्याला ॲटोमायझेशन असं म्हटलं जातं. एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन
enthalpy of atomization, enthalpy of atomization, enthalpy of atomization, it is denoted by delta atom enthalpy, delta atom enthalpy atomization म्हणजे थोडक्यात काय, यामध्ये मॉलिक्यूलचं कन्व्हर्जन हे ॲटम्स मध्ये होणे, मॉलिक्यूलचं कन्व्हर्जन ॲटम्स मध्ये होणे, यामध्ये द एन्थाल्पी ऑफ ॲटमायझेशन डेल्टा ॲटम्स H, the enthalpy change accompanying the dissociation of one mole of gaseous substance into atoms is the enthalpy of atomization. In enthalpy change accompanying the dissociation of one mole of gaseous substance into atoms in the enthalpy of atomization. Enthalpy of atomization म्हणजे काय की वन मोल ऑफ मॉलिक्यूल, या वन मोल मॉलिक्यूल गॅसेस मॉलिक्यूलचं कन्व्हर्जन हे वन मोल ॲटम मध्ये कन्व्हर्ट होत असेल तर त्याच्यासाठी जी चेंज इन एन्थाल्पी म्हणजे त्याला एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन असं म्हणतो आपण, एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. आता फॉर एक्झाम्पल इथं आपण क्लोरीनचं एक्झाम्पल घेऊया. क्लोरीन Cl2 in gaseous state to gives Cl in gaseous state plus Cl in gaseous state. म्हणजे क्लोरीन मॉलिक्यूलचं कन्व्हर्जन क्लोरीन गॅस मध्ये झालं, यामध्ये एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन ऑफ क्लोरीन, याचं एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन ऑफ क्लोरीन इज 242 kilojoule per mole. This is nothing but the 1 mole of chlorine gas molecule is converted to chlorine gas atom. The enthalpy of atomization is 242 kilojoule per mole. आता another example, methane molecule चे example आपण घेतलं. Methane in gaseous state, CH4 in gaseous state is converted to carbon in gaseous state plus 4 hydrogen in gaseous state. 4 hydrogen in gaseous state. The enthalpy of or change in enthalpy of atomization is 1660 kilojoule per mole. 60 kilojoule per mole. This is the enthalpy or change in enthalpy of atomization. Okay. आता त्यानंतर आपण enthalpy of solution पाहूया. Enthalpy of solution, यामध्ये आपण पाहिले enthalpy of ionization पाहिलं, atomization पाहिलं. आता enthalpy of solution or change in enthalpy of solution. Enthalpy of solution SOL, सोल्युशन साठी SOL हा सिंबल और शॉर्ट फॉर्म यूज केला जातो. डेल्टा SOL सोल्युशन, H म्हणजे एन्थाल्पी, डेल्टा म्हणजे चेंज इन एन्थाल्पी. एन्थाल्पी ऑफ सोल्युशन, एन्थाल्पी ऑफ सोल्युशन इज द एन्थाल्पी चेंज इन द process when 1 mole of a substance is dissolved in a specified amount of a solvent. The enthalpy change is nothing but the change in enthalpy of solution. Change in enthalpy of solution म्हणजे काय? Enthalpy of solution is the enthalpy change in a process when 1 mole of a substance is dissolved in specific amount of solvent. एक specific amount ऑफ सॉल्व्हंट मध्ये जर तो सबस्टन्स हा डिझॉल्व केला तर होणाऱ्या जे सोल्युशन आहे त्याची जी एन्थाल्पी आहे त्याला एन्थाल्पी ऑफ सोल्युशन असं म्हणतो. एन्थाल्पी ऑफ सोल्युशन. आता यामध्ये आपण सोडियम क्लोराईडचं सोल्युशन तयार करूया. NaCl सॉलिड, ॲक्वस म्हणजे समजा आपण त्यामध्ये वॉटर घेतलं, सोडियम क्लोराईड घेतलं सॉलिड आणि त्यामध्ये वॉटर घेतलं तर सोडियम क्लोराईड NaCl हे ॲक्वस सोल्युशन तयार होतं.
ॲक्वस म्हणजे जनरली वॉटर. ॲक्वस सोल्युशन त्या ठिकाणी तयार होते आणि त्याच्यासाठी चेंज इन एन्थाल्पी जे आहे ते चेंज इन एन्थाल्पी 4 किलोजूल पर मोल. डेल्टा सोल्युशन H is 4 kilojoule per mole. Kilojoule per mole. This is a change in enthalpy of the solution for the preparation of solution, aqueous solution of NaCl. When solid substance or enthalpy of solution is the enthalpy change in a process. When 1 mole of a substance like sodium chloride is dissolved in specific amount of solvent to give aqueous solution, the change in enthalpy of solution is a 4 kilojoule per mole. 4 kilojoule per mole. आता यामध्ये पहा आपण जे सोल्युशन तयार केलेलं आहे, एन्थाल्पी ऑफ सोल्युशन ॲट इन्फिनाइट डायल्यूशन is the enthalpy change when 1 mole of a substance is dissolved in infinite amount of solvent. The ionic compound dissolved in water in 2 states. This ionic compound is dissolved in water in 2 states. In first state, the ions are separated from the molecule. Ions are separated from the molecule. For example, Mx. This process is carried out in 2 stages. Mx. This is a compound. These compounds which on ionization. For example, this compound is in solid state. To use M in ions form in gases plus here X in gaseous state. In gaseous state to use corresponding compound. Mx to use M plus X minus in gaseous state. Enthalpy change for this state is a crystal lattice enthalpy. Enthalpy change for this is crystal lattice enthalpy. Delta LH. Crystal lattice enthalpy. Crystal lattice enthalpy, which is always positive. Which is always positive. This enthalpy of lattice, change in enthalpy of crystal lattice, enthalpy is positive, which is always positive. Okay. The ions are hydrated with water molecule surrounding them. Ions are hydrated with water molecule surrounding them. For example, M plus in gaseous state plus H2O to gives H2O. As a molecule M plus H2O to gives H2X. It is considered as X molecules to gives X. This is a positive. This is a positive. Okay, and X is considered as X minus in gaseous state, which on reacts with Y molecules of water to gives X H2O Y in minus charge X H2 Y. The enthalpy change for these steps always negative and called enthalpy of hydration. त्याला enthalpy of hydration असं म्हटलं जातं. Enthalpy of hydration it is negative. Enthalpy of hydration it is negative. आता स्टेप मध्ये पहा, change in enthalpy of total enthalpy of the solution. यामध्ये आपण change in enthalpy solution, enthalpy of the solution, change in enthalpy of solution is equal to change in crystal lattice of the change in enthalpy of crystal lattice plus change in enthalpy of hydrated change in enthalpy of hydrated. For NaCl change in enthalpy
of the lattice and hydrated is crystal lattice. Change in crystal lattice. Crystal lattice values is for any cell plus 780 plus 790 and lattice or hydrated is minus 786. It is 4 plus. It is a 4 plus. 4 plus is a enthalpy of the solution. Enthalpy of the solution. The enthalpy of solution of NaCl is a change in enthalpy. NaCl is equal to plus 790 minus 786 is equal to 4 kilojoule per mole. आता यामध्ये पहा enthalpy of solution. Enthalpy of solution जे आहे हे आपण sum of the enthalpy of crystal lattice and hydrated. Change in hydrated. Enthalpy of hydrated. याचं जर आपण यामध्ये सोडियम क्लोराइडचं एक्झाम्पल घेतलं, सोडियम क्लोराइड मध्ये चेंज इन क्रिस्टल लॅटाइस सोडियमचा हा प्लस 790 आहे आणि चेंज इन एन्थाल्पी हा हायड्रेटेडचं मायनस 786 आहे आणि म्हणून यामध्ये चेंज इन एन्थाल्पी ऑफ सोल्युशन फॉर एनी सेल इज प्लस 4 किलोजूल पर मोल. प्लस 4 किलोजूल per mole. This is nothing but the change in enthalpy for the solution of any cell or aqueous solution for the any cell. Okay, धन्यवाद.